वांग्याचं भरीत गावी चुलीवर सर्रास केलं जातं, त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत परब किचनमध्ये करून दाखवणार आहे। एक नंबर चव। वांग्याचं भरीत आणि ही जी भाकरी, हे जे कॉम्बिनेशन आहे ना, ते माझ्या नवऱ्याचं फेवरेट कॉम्बिनेशन आहे। त्याचं म्हणणं आहे की वांग्याच्या भाजी बरोबर किंवा वांग्याच्या भरतासोबत ना भाकरी एक नंबर लागते। आपल्या कोकणात जसं प्रसिद्ध आहे मालवणी जेवण, तसंच खानदेशामध्ये प्रसिद्ध आहे वांग्याचं भरीत आणि त्याच्यासोबत गरमागरम भाकरी। दोघांचं कॉम्बिनेशन एक नंबर लागतं। तेच वांग्याचं भरीत आज मी तुमच्यासाठी घेऊन आले। झटपट होणारं चमचमीत असं वांग्याचं भरीत माझ्या पद्धतीने मी कशी करते हे आज मी तुम्हाला परब किचन मध्ये दाखवणार आहे। चला जाऊया परब किचन मध्ये। वांग्याच्या भरीतासाठी असं मोठं वांग घ्यावं लागतं। त्याच्याबरोबर लसणाच्या 7-8 पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, हे चांगले 2 पिकलेले टमाटर, चांगले पिकलेले घ्यायचे, कच्चे टमाटर घ्यायचे नाही। आपले 2 मीडियम आकाराचा चिरून घेतलेला कांदा आणि हा मी गूळ घेतलाय, तो मी कशासाठी घेतलाय तो तुम्हाला सांगते करता करता। आणि आपली ही कोथिंबीर। हे वांग मी चांगलं धुवून स्वच्छ पाण्याने घेतलेलं आहे। आता त्याला भरतासाठी तयार करूया। आता हे वांग आहे ना, ते आपल्याला मधून असं हे करायचंय, सुरीने चिरून घ्यायचंय। पूर्ण चिरायचं नाहीये, जर असं। आणि आतमध्ये असं बघायचंय की कीड आहे की नाही, कारण वांग्यामध्ये बहुतेक वेळा कीड असते, म्हणून ह्या वांग्याला असं आपण चिरून घेऊया मधोमध। पूर्ण नाही, थोडंसं मी ठेवलं आहे बघा असं। आणि चेक करूया चारी बाजूने की कीड आहे की नाही। जर ह्या वांग्यामध्ये आपल्याला कीड सापडली ना, तर आपल्याला बाजारात जाऊन दुसरं वांग आणावं लागेल। मग परत माझी ही रेसिपी अर्धवट राहील। पण देवाच्या कृपेने म्हणतात ना, ह्याच्यामध्ये कीड नव्हती किंवा हे वांग चांगलं आहे। चला, आता हा जो चिरलेला भाग आहे ना, त्याच्यामध्ये आपल्याला ही लसूण भरायची आहे आणि त्याच्यासोबत हिरवी मिरची, म्हणजे ती सुद्धा भाजली जाईल। आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची वेगळी भाजायची गरज लागणार नाही। अशी आपण भरूया चारी बाजूने। वांग्याच्या भरीतासाठी वांग्याला आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यावं लागतं। तर दाखवते वांग कशा प्रकारे भाजलं पाहिजे। आता हे वांग्याचं भरीत आहे ना, ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय। भाजून घेण्या अगोदर ना आपण ह्याला तेल लावून घेऊया, म्हणजे तेल लावलं की काय होतं, चांगलं भाजतं पण आणि जी वरची साल आहे ना ती चांगली निघते। आता ह्या भरताबरोबर अजून एक गोष्ट आपण भाजून घेणार आहोत, ती म्हणजे हे लाल लाल टमाटर, त्यांना सुद्धा तेल लावून घेऊया, म्हणजे त्यांची सुद्धा साल निघेल छान। कच्चे टमाटर पण काय काय जण टाकतात, पण मी असे भाजून टाकते, चव अजून खूप छान होते। आता भाजण्यासाठी अशी मी जाळी घेतली आहे, त्याच्यावर बघा असं आग येते। डायरेक्ट गॅसवर पण भाजतात, खालचे जे बर्नर्स आहेत ना ते खराब होतात, म्हणून डायरेक्ट न भाजता अशा एका जाळीवर ठेवायचं। हे बघा वांग, त्याला खालून आग व्यवस्थित लागते। आणि बाजूला आपण टमाटर पण ठेवूया आणि आता या तिन्ही गोष्टी आपण भाजून घेऊया। एका बाजूने आपलं वांग थोडंसं भाजलंय, आता आपण असं पकड घ्यायची, नाहीतर आपल्या हात दगावू शकतो, आणि पलटी मारून घेऊया। हे बघा टमाटर सुद्धा भाजले। तुम्ही एक एक गोष्ट पहिले टमाटर आणि नंतर वांग असं पण भाजू शकता, पण मी एकत्रच भाजते बघते, नाहीतर मी टमाटर थोड्या वेळाने काढून बाजूला ठेवेन। टमाटर जरा वेळाने पहिलं वांगच चांगलं भाजून घेते, तोपर्यंत टमाटरना बाजूला ठेवते। चारी बाजूने वांग चांगलं भाजलं गेलं पाहिजे। जसं जसं वांग चांगलं भाजतं ना, जशी त्याच्यावरची ही जी साल आहे ना ती आपसुकच निघायला सुरुवात होते। थोडं हे देठाकडचं जरा कडक असतं, म्हणून जरा आता देठाकडचं मी भाजून घेते व्यवस्थित। मेन वांग्याच्या भरीतासाठी वांग भाजणं असतं, छानपैकी खरपूस असं वांग भाजलं गेलं पाहिजे। ह्या ज्या लसूण भाजले गेलेत ना, ते आता मी काढून घेते आणि बाजूला ठेवते। आता ह्या ज्या आतल्या मिरच्या भाजल्या गेल्यात ना, त्या मी एक एक करून काढून घेते, म्हणजे जास्त पण भाजल्या गेल्या नाही पाहिजे म्हणून। वांग्याचं जे भरीत आहे ना, ते खूप चांगलं चविष्ट होण्यासाठी ना मेन गोष्ट महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे भाजणं असतं। हे वांग्याच्या भरतासाठी वांग चांगलं भाजलं गेलं पाहिजे। आता आपलं वांग ना चारी बाजूने चांगलं भाजलंय बघा, याच्यावरची जी साल होती ना ती थोडी थोडी निघाली आहे। आता मी हे बाजूला काढून घेते थंड होण्यासाठी। हे बघा असं। आणि हे जे आपले 2 टमाटर आहेत ना, आता त्यांना भाजूया।
चला आता दोन्ही टमाटर आपण काढून घेऊया. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण थंड होऊ देऊया आणि ही जाळी वरून उचलूया. आता हे आपण लसूण आणि मिरच्या ज्या आतमध्ये घातलेल्या ना वांग्याच्या भरिताच्या, ते आपण बाजूला काढून घेऊया. आता वांग ना आपलं थंड झालंय. आता हे बघा कवर कसं इझिली निघतं. हे बघा असं अलगदपणे काढून सगळं कवर आपण घेऊया. जरा टणक भाग आहे तो आपण कापून टाकूया सुरीने. हे बघा असा. आणि आता ह्याचं सगळं साल जरा जरासं राहतं पण त्याने काय फरक नाही पडत. तरी मी पूर्णपणे जेवढं येईल ना तेवढं साल काढून घेतलंय. हे बघा आता आपण हे टमाट्यावरची पण साल अशीच काढून घेऊया. आता आपलं भरतासाठीचं हे वांग चांगलं भाजून आणि सोलून झालेलं आहे. तसंच टमाटर पण भाजून आणि सोलून तयार आहेत. आता आपण हे कुटून घेऊया. ह्यांना पण आपल्याला कुटून घ्यायचंय. हा बघा हा माझा आला खलबत्ता. त्याच्यामध्ये मी हे टाकले लसूण आणि त्याच्यावर टाकली हिरवी मिरची. लसूण आणि हिरवी मिरची कुटून झाली. आता मी याला बाजूला काढून घेते. आणि आता आपण टमाटरला कुटून घेऊया एक एक करून. माझा नवरा मला दोन्ही टमाटर टाक, पण असे कुटताना ना टमाटर उडतोय बघा पाणी. आपल्याला असेच कुटून घ्यायचंय. मिक्सरला सुद्धा तुम्ही टमाटर लावू शकता पण चव वेगळी येते. आता हे बघा ह्याच खलबत्त्यामध्ये मी वांग सुद्धा कुटून घेणार आहे. काय काय जण वांग्याला बारीक असं मॅश करतात पण मी तसं करत नाही. मी खलबत्त्याच मध्ये कुटते थोडं थोडं असं वांग हे करून. आता हे बघा हे अर्ध टाकलं आणि हा आपला खलबत्त्याचा खलवा. छान असं आपल्याला बारीक करून घ्यायचं. भार्गव पण मला मदत करतोय रेसिपी मध्ये. मुलांची मदत असेल किचन मध्ये तर आईला दुसरं काय पाहिजे. आता हे बघा बारीक झालंय. ह्याला बाजूला ठेवते आणि हे मी आता काढून घेते चमच्याने. भार्गव कसं काढतात? चमच्याने. काय काय जण ना हे जे वांग्यासाठीचं भरीत आहे ना ते ना असं बारीक मॅश करून घेतात. पण मी काय करते असं कुटून घेते. ह्याच्यामुळे काय होतं चव खूप चांगली लागते. खानदेशामध्ये ना एक प्रकारचा लाकडी दगड आणि असं कुटण्यासाठी जसा हा खलबत्ता आहे ना तसा काहीतरी प्रकार येतो. मला तर त्याचं नाव नाही आठवत आहे. जसं पुरणपोळीसाठी आपण पुरण बनवण्यासाठी जाळी येते ना तसंच पुरणाचं यंत्र येतं तसंच काहीतरी यंत्र असतं. ते काय असतं जर कोणाला माहिती असेल ना तर खाली कमेंट मध्ये नाव सांगा. आता झालं. आता ह्याला मी डायरेक्ट फोडणीला घालते. चला आता आपण मस्त जाडबुडाची कढई घेऊया आणि त्याच्यामध्ये आपलं जर वांग्याचं भरीत वाट बघतंय ते फोडणीला टाकून घेऊया. कढई चांगली तापली आहे कारण त्यातलं पाणी बघा थंड झालं. आता मी मस्त एक पळी भरून तेल घालून घेते. ते स्नेहा वहिनी म्हणतात ना ह्या जर गोल माप दिलंय ते तेलासाठीच दिलंय. आता आपलं तेल तापलं की आपले हे बारीक चिरलेले कांदे घालून घेऊया. कांदे ना फोडणीला घालताना गॅस मोठा ठेवायचा. आपण जर गॅस छोटा ठेवला ना तर असं म्हणतात कांद्यांना पाणी सुटतं आणि त्याची चव बदलते. म्हणून पाणी न सुटण्यासाठी फास्ट गॅसवरच कांदे फोडणीला घालायचे आणि परतवून घ्यायचे. कांदे काय आपल्याला जास्त शिजवायचे नाहीयेत कारण ह्या वांग्याचं भरीत खरंच खूप चविष्ट लागतं. छान छान जरा जास्त शब्द येतोय ना म्हणून म्हटलं चविष्ट शब्द वापरूया. आता आपले कांदे परतवल्यावर आपण हे लसूण आणि हिरवी मिरचीचा जो ठेचा तयार केलेला तो घालून घेऊया. तो पण आपल्याला असाच परतवून घ्यायचा. आता ह्या दोन्ही गोष्टी परतवून झाल्या. बारीक मॅश केलेले टमाटर आहेत ना ते घालूया. आता हे टमाटर घातल्यावर ना लगेचच आपले सगळे मसाले घालायचे. म्हणजे काय होतं माहितीये छान शिजतात टमाटर आणि कांदा एकजीव होतो. तर मी 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा लाल तिखट, चिमूटभर हळद, ही जिरा आणि धना पावडर आणि हा आपला सगळ्यात शेवटी गरम मसाला आणि थोडंसं मालवणी मसाला मी जास्त टाकते. ते सगळं घालून आपण पटापट ही फोडणी परतवून घेऊया. आपल्याला ह्या गोष्टी काही जास्त तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची गरज नाही कारण आपण ह्या जिन्नस साहित्य ते आपण चांगलं भाजून घेतलंय. म्हणून हे थोडंसं कच्चं राहिलं ना तर ह्याची चव एकदम चविष्ट लागते. आता हे झालं आपलं. आता आपलं येणार वांग. आपली सगळ्यात मेन हिरोईन म्हणतात ना साईड रोल करणारे सगळे आले. आता हिरोईनीची एंट्री होणार आहे. चला थोडासा गॅस बारीक आणि घालून घेऊया आपलं वांग जे आपण चांगलं कुटून घेतलंय. आता हे वांग जे आहे ना ते पण आपण ह्याच्यामध्ये मस्त परतवून घेऊया. आणि आता हा गुळाचा छोटासा तुकडा
बहुतेक जण ज्यांना वात असतो ना त्यांना डॉक्टर सांगतात की वांग खाऊ नये. त्याचं कारण असं आहे की वांग हे वातूड असतं. मग त्याचा वातूडपणा कमी करण्यासाठी आपण थोडासा हा गुळाचा खडा टाकायचा, म्हणजे त्याचा वातूडपणा कमी होतो आणि आपल्याला जे वांग्याचं भरीत खायची इच्छा असते ना सर्वांना, ती इच्छा सुद्धा पूर्ण होते. म्हणून मला पण थोडासा वाताचा त्रास आहे, मग मी वांग अशा प्रकारे करते, त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकते. थोडंसं आपण आता ह्याला शिजू देऊया वाफेवर. आता हे जे ताट होतं ना तेच मी ठेवते. आता हे जे ताट होतं ना, परत नवीन ताट कशाला काढू, तेच ताट मी ठेवते आणि वर चमचा ठेवते. ही कोथिंबीर काढते आणि जरासं पाणी घालते, म्हणजे काय खालच्या गोष्टी करपणार नाही. आता आपण बघूया. हे बघा, वांग मस्तपैकी शिजलंय. स्नेहा वहिनीच्या भाषेत चवीचा राजा म्हणजे मीठ, आणि माझ्या भाषेत मिठाचं प्रमाण हे तुमचं असतं. आता आपण घालून घेऊया गॅस. अशा प्रकारे आपलं गरमागरम वांग्याचं भरीत तयार झालंय. गरमागरम वांग्याचं भरीत आणि त्याच्यासोबत भाकरी. माझ्या नवऱ्याची एक नंबर रेसिपी. त्यांचं असं म्हणणं आहे की भाकरी सोबत ना वांग खूप छान लागतं. तुम्ही पण हे कॉम्बिनेशन खाऊन बघा. वांग्याचं भरीत, त्याच्यासोबत गरमागरम भाकरी आणि हा आपला कांदा. हे असतं गावामध्ये जे शेतकरी असतात ना, ते गावी शेतीवर जातात ना, त्यांच्यासाठी त्यांच्या बायका हे जेवण घेऊन जातात आणि हे एक नंबर चविष्ट लागतं. तर असं हे वांग्याचं भरीत आणि त्याच्यासोबत भाकरी हे कॉम्बिनेशन तुम्हाला कसं लागलं ते तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.